साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। मराठा समाज आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मागासलेला आहे, त्यामुळे मराठा समाजाला सर्व निकषांवरती आरक्षण मिळालंच पाहिजे। यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले। नुकतीच राज्य सरकारनं सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेतली असून भविष्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचं सरकार पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं। खरं तर आमच्या कोऑर्डिनेशनच्या 2-3 मीटिंग ठरलेल्या होत्या आणि यांना त्या कारणामुळे त्या पोस्टपोन झालेल्या होत्या। ही मीटिंग घेत असताना सध्या जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे मराठा आरक्षणाचा, त्या संदर्भातली शासनाची भूमिका, कारण शासनाला मुळातच आरक्षण द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला शासनाला द्यायचं आहे परंतु कोर्टाच्या अडचणीमुळे होत नसेल तर मग त्याच्यामध्ये शासनाची भूमिका ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे। कारण ज्याला आंदोलनं होतात त्याला त्याच्यातून असा अर्थ निघतो की शासन आरक्षणाच्या विरोधात आहे की काय, परंतु याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही। कारण पूर्वीसुद्धा आरक्षण दिलेलं आहे, ते हायकोर्टामध्ये टिकलेलं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये ते जरी हे केलं अमान्य झालं तरी त्याच्यावर क्युरेटिव्ह पेटिशन ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि मग त्यावेळेला अधिकचे वेगवेगळे पुरावे द्यायला लागतात की कशा तऱ्हेने मराठा समाज मागास आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक डिव्हिजन वाईज आता वेगवेगळ्या एजन्सींना काम दिलेलं आहे। कारण सुप्रीम कोर्टाचा आक्षेप होता की तुम्ही जो सर्वे केला त्याची साईज छोटी आहे, त्याच्यावर निश्चितपणे आपल्याला मोठ्या प्रमाणात हा सर्वे करायला लागेल आणि हे सिद्ध करायला लागेल की मराठा समाज खरोखर मागासलेला आहे। कारण जरी राजकीय अनेक पुढारी हे मराठा समाजाचे झालेले असले तरी सर्वसामान्य मराठा कुटुंबातून अजूनही गरीब राहिलेला आणि अनेक लोक आपण बघितलं की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये आत्महत्या होतात। हे शेतकरी मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे असतात। मोठ्या प्रमाणात माथाडी म्हणून काम करण्यासाठी जे तरुण मुंबईमध्ये येतात ते सुद्धा त्याच्यामधले बरेचसे मराठा समाजाचे असतात आणि त्याच्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आणि आर्थिक क्षेत्रामध्ये हा समाज मागासलेला आहे आणि त्याला आरक्षण दिलं पाहिजे अशी शासनाची ठाम भूमिका आहे। परंतु टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे। आता सुद्धा पुन्हा आरक्षण दिलं आणि ते समजा कोर्टामध्ये रद्द झालं तर पुन्हा एकदा फसवणूक केल्याची भावना ही मराठा समाजाच्या मनात येण्याची शक्यता असते आणि म्हणून या सगळ्या प्रोसिजर गव्हर्नमेंट पूर्ण करत आहे आणि एक टिकणारं आरक्षण हे गव्हर्नमेंट मराठा समाजाला देणार आहे आणि त्याच्याचबरोबर ज्यांच्याकडे कुंडलींचे दाखले त्यांना लगेच OBCचे दाखले मिळायला सुरुवात होणार आहे आणि ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे। हे आश्वासन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं होतं की आम्ही कमिटी नेमून जुने सगळे पुरावे काढू आणि त्याच्यामुळे पूर्वी 6 पुरावे ग्राह्य धरले होते, त्याच्यामध्ये आणि 10 पुरावे हे या नवीन समितीने सुचवलेले आहेत, ते शासनाने ॲक्सेप्ट केलेले आहेत आणि त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या तरुणांना कुंडी दाखले मिळण्याचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे। अर्थात ज्यांच्याकडे पुरावे आहेत किंवा ज्यांच्या पूर्वजांची कुंडी अशी नोंद आहे याचं संपूर्ण 1.5 कोटी कागदपत्रांची पूर्तता करून त्याच्यामध्ये जरी 14,000 फॅमिलीज असल्या तरी त्यात 60 वर्षापूर्वीच्या किंवा 70 वर्षापूर्वीच्या त्या फॅमिलीज आहेत। आज त्यांची जी कुटुंब विस्तारलेली आहे ती गृहीत धरतात किमान लाखाच्या वर ही संख्या आहे आणि लाखाच्या वर कुटुंबांची संख्या आहे आणि त्याच्यामुळे बेनिफिशियरची संख्या त्याच्यापेक्षा जास्त आहे। हे लक्षात घेता पहिला जो एक दिलासा मिळायचा असतो तो लगेच 1 महिन्याभरामध्ये मिळू शकेल आणि 2 महिन्यामध्ये हे सगळं सर्वे पूर्ण करून आमचं ज्यावेळेला अर्थात हे सर्वे पूर्ण झाल्यानंतर शासनाची जबाबदारी पूर्ण होईल आणि क्युरेटिव्ह पिटिशन ऐकल्यानंतर हे पुरावे आपल्याला सादर करण्याची संधी मिळेल। या संदर्भात आम्ही एजींचं सुद्धा मत घेतलेलं आहे आणि सब्जेक्ट टू सुप्रीम कोर्ट
डिसिजन आम्हाला हे सर्वेक्षण करायचे अधिकार आहेत शासनाला आणि त्याच्यामुळे तसे ते शासन सर्वेक्षण करेल. जे आवश्यक पुरावे होते पाहिजे होते ते सगळे पुरावे गोळा करेल आणि सुप्रीम कोर्टासमोर क्युरेटी पिटिशन सादर करेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.